तुमचं नाव गीतांजली रोहकलेऐवजी यशोदा रोहकले असं ठेवायला पाहिजे होतं. कारण गर्भाशयात नव्हे तर हृदयात वाढवलेल्या अनाथ मुलांची ही माता आहे. तसं आयुष्य चौकटीतलं अतिशय संपन्न चाललेलं होतं. मुलं शिकर होती, सगळं व्यवस्थित होतं. पण 2 दिवस आयुष्यातले फार महत्त्वाचे असतात. त्यातला पहिला दिवस जेव्हा तुम्ही जन्माला येता, हे जग बघता, आणि दुसरा दिवस तुम्ही जन्माला का येता याचा शोध लागतो. तो शोध तुम्हाला लागला. आत्तापर्यंत किती मुलांच्या माता झालात, गर्भाशयात वाढवलेल्या सोडून? 2. यापुढेही हे काम चालू राहणार? हो, अगदीच. ॲक्च्युली बाळ 5-6 महिनेच राहतात, पण आमचं पहिलं बाळ 2 वर्ष राहिलं. आणि संस्थेतली ती एक्सेप्शनल केसही होती. तिसरं किंवा गेल्या 70 वर्षात 3री किंवा 4थी अशी असेल. त्याच्यामुळे 2 असं, म्हणजे जर 5-6 महिने आली असती तर कदाचित आतापर्यंत बरीच बाळं झाली असती. पण तो अनुभव आणि ते समाधान मला शब्दात सांगताच येणार नाही. क्या बात. त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये मातृत्व असं पाझरत होतं. काश जिंदगी अगर माँ जैसी होती तो जिंदगी कितनी आसान होती. किती सहजतेनं तुम्ही स्वतःच्या मुलांसारखं त्यांना वाढवलंत. हे असं इतकं सोपं तर नक्कीच नसणार. इतक्या वर्षांतर पुन्हा तान्ह्या मुलाची आई होताना आपलं वाढलेलं वय, वाढलेल्या इतर सांसारिक जबाबदाऱ्या, काही ताण तणावाचे प्रसंग नाही आले? खरं सुरुवात जेव्हा केली ना तेव्हा करण्याचं कारणच हे होतं, मी मघा म्हणलं तसं, आय फील आय एम एक्स्ट्रीमली ब्लेस्ड विथ एव्हरीथिंग. दुःख कधी पाहिलंच नाही आहे मी. खूप प्रेम करणारी माणसंही मिळाली, माझे सासू सासरे, माझं कुटुंब. त्याच्यामुळे हे सुद्धा स्मूथच झालं. जे प्रॉब्लेम्स आले ते सगळे एक्सटर्नल होते. मी आता म्हणलं तसं की अचानक क्लेम केला गेलं किंवा, आणि प्रॉब्लेम्स आले ते म्हणजे बाळाच्या आजारपणाचे होते. बाळ आजारही होतं, सापडलं असल्यामुळे दवाखाने वगैरे बाळाचे बरेच झाले. सो असे प्रॉब्लेम्स आले, बट आय थिंक वी ऑल टुगेदर गॉट थ्रू इट. असं झालं. ही जी प्रक्रिया आहे फॉस्टर मदर बनण्याची, त्याच्यात काही कायदेशीर जबाबदाऱ्या पण असतील, कायदेशीर बाबी पूर्ण करायच्या असतील, त्या काय? कारण इथे अशा अनेक जणी असतील की ज्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यात उत्तम देवकी आहेत, त्यांची ओंजळ तुमच्यासारखी भरलेली आहे, पण तरी देखील तुमचं पाहून पदरात एक मूल आपण घ्यावं असं जर वाटलं तर त्याची कायदेशीर प्रक्रिया जरा सांगा. फॅमिली सर्व्हिस सेंटर आणि आय थिंक IAPA इज अनादर ऑर्गनायझेशन, ह्या 2च ऑर्गनायझेशन्सना शासनाची परवानगी आहे मुलं फॉस्टर केअरसाठी पाठवण्याची. बाकी अनाथाश्रमांना नाही आहे. अल्टरनेटिव्ह केअर म्हणतात त्याला, ज्याच्यासाठी आता मी ऐकते की प्रयत्न चालले आहेत सेंटरमध्ये. तर या संस्थांना जर तुम्ही कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना जर सांगितलं जाऊन की आम्हाला फॉस्टर मदर व्हायचं आहे, तर त्या गोष्टी ज्या जरुरी आहेत त्या गोष्टी ते तुम्हाला समजावून सांगतात. पण बेसिकली 2 गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे कुटुंब बाळाचं फॉस्टर केअर करण्यासाठी योग्य असायला हवं, ज्याची समाजसेविका येऊन बघते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची मनाची तयारी हवी की आपल्याला अधिकार काहीही नाही आहेत, आपल्याला फक्त काळजी घ्यायची, प्रेम करायचं, एवढी एकच गोष्ट तुम्हाला करता येण्यासारखी आहे. हीच तर खरी गंमत आहे. पुरुषावर त्याचा मुलाचा जन्म होण्या अगोदर त्याचा चेहराही न पाहता त्याच्यावर प्रेम करते ती खरी आई. बाकी सगळ्या ज्या असतात त्या चेहरा पाहून आणि मग नंतर बँक बॅलन्स वगैरे असं पाहून प्रेम करतात. त्यामुळे हे काहीही न पाहता, ते काळं आहे की गोरं आहे, व्यंग आहे की अव्यंग आहे, हे न पाहता सुद्धा जी प्रेम करते आणि वाढवते ती आई. खरं तर एखाद्या लहान मुलीला अगदी 4-5 वर्षाच्या हातात छोटीशी बाहुली द्या हो, एका क्षणात तिची आई होते. दिस इज द स्पिरिट ऑफ फेमिनिझम. आणि हा खऱ्या अर्थाने स्त्रीत्वाचा उत्सव आहे. आणि तो तुम्ही दरवर्षी साजरा करताय. जणू काही एखाद्याच्या घरात गणपती येतो ना, तसा तुमच्याकडे दरवर्षी एक नवा
असा बाल गणपती तुम्ही आणता. सोसायटीतली जी लोक आहेत आजूबाजूची राहणारी, त्यांची मुलं किंवा त्यांची तुमच्या समवयस्क, त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात हो? छान, खूप छान. एक तर माझी मुलंच खूप प्रेमळ फॉस्टर भावंड आहेत. माझ्या मुलांनी तर खूपच लवकर दुपटी बदलायला आणि लंगोट बदलायला शिकला. धाकटी तेव्हा ती 7वीत होती. तो ती तेव्हा जे करत होती ते तिनं केलंच. पण मग हळूहळू जेव्हा मित्रमैत्रिणी यायला लागले तेव्हा बाळ आलंय. मुलांना बाळ आलं इज गुड इनफ फॉर देम. त्याच्यामुळे ते मग खेळायला, इनफॅक्ट मला असं वाटतं त्याच्यामुळे मुलं जास्त घरी पण यायला लागली. मला सांगायला लागायचं मग की आता अर्धा पाऊण तास झाला आहे इन्फेक्शन वगैरेच्या दृष्टीने. सो मजा आली. जेव्हा बाळ जातं तेव्हा ही मजा अशी राहत नसणार. आत्ता बोलताना सुद्धा तुमचा स्वर कातर झाला होता, थांबला होता. हाऊ डू यू ओव्हरकम दिस? तराजू असतो ना, तराजूमध्ये माझं दुःख मी एका पारड्यात जर घातलं आणि बाळाचं भवितव्य, त्याच्या आयुष्यात होणाऱ्या चांगल्या गोष्टी दुसऱ्या पारड्यात घातल्या तर मला ते पारडं कायम जडच वाटतं. त्याच्यामुळे मला नाही, पहिल्यांदा आमचं बाळ गेल्यानंतर माझी मुलगी आजीला सांगत होती, मी पप्पांना इतकं रडताना कधीच पाहिलं नाही. आमचं सगळं कुटुंबच हालतं. पण माझा मुलगा मला अमेरिकेहून फोन करून म्हणाला, कारण माझी अवस्था वाईटच होती, आई वर्स्ट कुड हॅव हॅपन्ड. हे जर बाळ दत्तक गेलं नसतं तर ते कदाचित पुन्हा ऑर्फनेजमध्ये गेलं असतं आणि मग आम्हाला घ्यायचं असतं तर मग कोर्ट कचेऱ्या आणि वी डोंट नो म्हणजे काय झालं असतं माहिती नाही. तेवढा काळ तरी त्या बाळाला जड गेला असता. सो दॅट इज हाऊ आय थिंक की छान झालं. आणि ना कसं हळूहळू मला जसे अनुभव येत गेलेत तसे त्याबद्दलचे पण विचार आता बदलायला लागलेत की त्या घरी गेल्यानंतर पण अप्रतिम घरांमध्ये गेलेत. ज्या दाम्पत्याला बाळ नसतं त्यांच्याकडे बाळ येतं तेव्हा आपल्याला उगाच वाटतं आपणच खूप प्रेम करतो. ते तेव्हा कळतं की अरे आपण काहीच केलं नाही. आपल्याकडे असं म्हणतात की मदर्स आर इन्स्टिंक्टिव्ह फिलॉसॉफर्स. इन्स्टिंक्टिव्ह फिलॉसॉफर्स म्हणजे नेमकं काय, त्याचं उत्तम उदाहरण आत्ता गीतांजली रोहकले यांनी दिलं. तीच वाढवी ती सांभाळी, तीच वाढवी ती सांभाळी, ती करी सेवा तिन्ही त्रिकाळी. हे असं लहान मूल दुसऱ्याचं आपल्याकडे आणणं म्हणजे आपल्या मुलापेक्षा जास्त करावं लागतं. तीच वाढवी ती सांभाळी, ती सेवा करी तिन्ही त्रिकाळी, देवानंतर नमवी मस्तक त्या मातेच्या चरणी. गदिमांच्या ओळी जर आज कोणी जगलं असेल तर गीतांजली, यू हॅव बीन अ फॅन्टॅस्टिक मदर, परहॅप्स द बेस्ट मदर एव्हरीबडी हॅज सीन. थँक्यू व्हेरी मच. Thank you so much. Thanks a lot. Thank you. Thank you very much. Thanks a lot.